हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एमपीएससी ट्रिक चॅनल. मी अजय कुमार गोसावी. आज एका महत्त्वाच्या घटकाबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. तो घटक म्हणजे काय? जागतिक आरोग्य संघटना. या घटकाबाबत आपण आजच्या सेशनमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना केव्हा झाली, मुख्यालय कुठं असतं किंवा त्यांचं कार्य कसं चालतं, या सर्वमध्ये परीक्षेसाठी हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे, म्हणून त्याच्यावर आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कशन करणार आहोत. ओके, ठीक आहे. तर जर लेसन आवडत असेल तुम्हाला तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करायला विसरू नका. ठीक आहे. जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना केव्हा झाली असं जेव्हा विचारलं जाईल तेव्हा जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना आहे 7 एप्रिल 1948. ओके, जिनिव्हा या ठिकाणी तुम्हाला त्याचं मुख्यालय पाहायला मिळेल. सध्या जर सदस्य देश बघितले म्हणजे 2021 मध्ये तर ते सदस्य देश आहेत 194. ओके, जागतिक आरोग्य संघटनेचं मग काम काय असतं तर जे आंतरराष्ट्रीय आरोग्य यंत्रणा आहेत यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन करणं म्हणजे समन्वय साधणं किंवा त्याला आपण काय म्हणतो कोऑर्डिनेशन करणं, हे त्यांचं काय असतं महत्त्वाचं वर्क असतं जागतिक आरोग्य संघटनेचं. हे लक्षात घ्या. त्यांचा नारा काय? वर्किंग फॉर बेटर हेल्थ फॉर एव्हरीवन. वर्किंग फॉर बेटर हेल्थ फॉर एव्हरीवन हा त्यांचा नारा. जागतिक आरोग्य संघटना दरवर्षी ना वर्ल्ड हेल्थ रिपोर्ट जारी करत असते किंवा हे वर्ल्ड हेल्थ सर्वे ते ना जारी करत असतं. ते एक माहीत असू द्या. मग जागतिक आरोग्य संघटनेमध्ये आता तुम्हाला इथं बघताना थोडंसं घटक बघणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला असं विचारलं जागतिक आरोग्य संघटना ही युनायटेड नेशनची स्पेशलाइज एजन्सी आहे का, तर इथं लक्षात घ्या युनायटेड नेशनची ती स्पेशलाइज एजन्सी आहे म्हणजे संयुक्त राष्ट्राची विशेषीकृत संस्था आहे. कारण जेव्हा 1945 मध्ये सुरुवातीला एक बैठक बोलवण्यात आली होती, ती बैठक चीनच्या काही लोकांनी बोलवली होती म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेकडनं. म्हणजे युनायटेड नेशनमध्ये चीनचे जे सदस्य होते त्यांच्याकडे एक बैठक बोलवण्यात आली होती आणि ती बैठक झाली होती 22 जुलै 1946ला. ठीक आहे. आणि या बैठकीमध्ये जागतिक आरोग्य संघटना स्थापन करण्यासाठी ॲक्च्युली ती बैठक बोलवली होती युनायटेड नेशननं आणि त्याच्यातूनच पुढं ह्या जागतिक आरोग्य संघटना स्थापनेचा पुढाकार आला. म्हणून एक लक्षात घ्या की संयुक्त राष्ट्राची ही काय आहे स्पेशलाइज एजन्सी आहे. हे तुमचं विधान बरोबर आहे. हे विधान तुम्हाला परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे. ठीक आहे. मग जागतिक आरोग्य संघटना संयुक्त राष्ट्राची स्पेशलाइज एजन्सी आहे, तर मग कशाच्या अंतर्गत काम करते तर जो संयुक्त राष्ट्राचा आर्थिक आणि सामाजिक परिषद आहे. म्हणजे संयुक्त राष्ट्रामध्ये वेगवेगळे घटक आहेत जसं की जनरल असेंब्ली असेल, सर्वसाधारण सभा म्हणतो आपण त्याला, किंवा त्यानंतर सिक्युरिटी काउन्सिल असतील किंवा त्याला आपण सुरक्षा परिषद म्हणतो. असे वेगवेगळे विभाग आहेत. त्यातला एक विभाग म्हणजे आर्थिक व सामाजिक परिषद आणि याच्या अंडरखाली ही जागतिक आरोग्य संघटना काय करते काम करते. म्हणजे संयुक्त राष्ट्र विकास गट म्हणजे UN डेव्हलपमेंट ग्रुपची ती काय आहे सदस्य संस्था आहे. हा एक घटक तुम्हाला तिथं थोडासा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे. मग या जागतिक आरोग्य संघटनेची थीम म्हणजे 2020ची थीम बघितली सपोर्ट नर्सेस अँड मिडवाईव्स ही त्याची थीम होती. 2021ची थीम काय आहे बिल्डिंग अ फेअर हेल्दियर वर्ल्ड अशी त्याची थीम होती. म्हणजे हे थीम सुद्धा तुम्हाला परीक्षेला कुठं ना कुठे विचारलं जाऊ शकेल. आय होप हे तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेची उद्दिष्ट जर विचारली तर त्यांना उद्दिष्ट म्हणजे काय की आरोग्याचा शक्य स्तर जास्तीत जास्त राखणं गरजेचं आहे, उच्चतम स्तर राखणं गरजेचं आहे, असं बरंचसं तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे. यानंतर हुचा जो सरनामा आहे त्यामध्ये काय म्हटले तर प्रत्येक व्यक्तीला काय म्हटले प्रत्येक व्यक्तीला भेदभाव न करता उच्च आरोग्याची पातळी गाठून आयुष्य जगण्याचा मूलभूत हक्क आहे असं तुम्हाला हुच्या या सरनाम्यामध्ये पाहायला मिळतं. आता जागतिक आरोग्य संघटनेची रचना कशी असते किंवा याच्या रचनेमध्ये काय रचनेमध्ये जर तुम्ही बघितलं तर महत्त्वाचा घटक येतो तो म्हणजे जागतिक आरोग्य परिषद. ही खूप महत्त्वाची संस्था असते. ॲक्च्युली या जागतिक आरोग्य परिषदेलाच काय म्हटलं जातं ही सर्वोच्च संस्था आहे. जागतिक आरोग्य संघटनेची काय आहे सर्वोच्च संस्था आहे. म्हणजे जागतिक आरोग्यासंदर्भातलं धोरण निर्मितीचं जे काम आहे म्हणजे जागतिक आरोग्य संदर्भातलं जे धोरण निर्मिती ठरली जाते ना ती यांच्याकडून ठरली जाते आणि मग ही संस्था काम करते. आणि प्रत्येक सदस्य देशाची आता ह्या जागतिक आरोग्य देशामध्ये लक्षात घ्या म्हणजे एकूण सदस्य देश किती आहेत 194. तर या प्रत्येक 194 सदस्य देशांचे प्रत्येकी 3 सदस्य असतात. म्हणजे यांचे यामध्ये किती सदस्य असतात प्रत्येकी 3 सदस्य. म्हणजे भारत जागतिक आरोग्य संघटनेचा सदस्य आहे तर भारताचे 3 सदस्य या जागतिक आरोग्य परिषदेमध्ये कार्यरत आहेत असा आहे गट. लक्षात आलं. म्हणजे प्रत्येक सदस्य देशाचे 3 प्रतिनिधी यामध्ये असतात आणि ते प्रतिनिधी काय करणार आरोग्याच्या क्षेत्राशी संबंधित असतील. ठीक आहे असं म्हटलेलं आहे. आणि या प्रत्येक देशाचा या परिषदेमध्ये समावेश आहे. परिषदेचे 194 सदस्य हे आपण ऑलरेडी बघितलं.
परिषद ना ही जागतिक आरोग्य परिषदेची ना बैठक भरलेली असते. म्हणजे दरवर्षी कधी भरते तर मे महिन्यामध्ये जनरली त्याची बैठक घेतली जाते, अधिवेशने घेतली जातात. परिषदेला आरोग्य क्षेत्राशी संबंधित करार करण्याचा किंवा नियमने स्वीकारण्याचा अधिकार. जर तुम्हाला विचारलं 2021 मध्ये ही जी जागतिक आरोग्य परिषद आहे, ही जागतिक आरोग्य परिषदेची बैठक केव्हा होणार आहे तर ती 24 मेला ठरवण्यात आली. म्हणजे ही बैठक होणार आहे 24 मे ते 1 जून 2021 अशी तारीख ठरवण्यात आली. म्हणजे ही बैठक दरवर्षी होत असते साधारणतः मे महिन्यामध्ये, हेही तुम्हाला लक्षात ठेवा. मग ही परिषद काय करणार, तुम्हाला वित्तीय धोरण असेल तर त्याचं सुपरविजन करणार, किंवा बजेट असेल तर त्याचं परीक्षण करणार, जागतिक आरोग्य संघटनेची धोरणं काय ते ठरवणार, किंवा जी महासंचालक म्हणतो आपण जागतिक आरोग्य संघटनेचे महासंचालक यांची नेमणूक सुद्धा करण्याचा अधिकार ह्या जागतिक आरोग्य परिषदेला, म्हणजे नेमणूक करण्याचं काम. किंवा हे जे कार्यकारी मंडळ आहे या कार्यकारी मंडळाचं कामाचं परीक्षण करा, त्याला संमती देणं, म्हणजे मेन घटक काय आहे ह्यामध्ये जागतिक आरोग्य परिषद आहे. ठीक आहे, एवढं लक्षात आलं. जागतिक आरोग्य परिषद, जागतिक आरोग्य परिषदेनंतर हे कार्यकारी मंडळ असतं. कार्यकारी मंडळामध्ये ना याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या म्हणजे आरोग्य क्षेत्रातल्या अनुभवी लोकांचा समावेश असतो. म्हणजे किती लोक असतात यामध्ये तर अनुभवी 34 लोकांचा समावेश असतो, 34 सदस्यांचा. म्हणजे टोटल सदस्य 194 आहेत देश, त्यातले फक्त 34 सदस्य या कार्यकारी मंडळामध्ये कार्यरत असतात. लक्षात येते. आणि या 34 राष्ट्रांची निवड करताना काय केलं जातं तर भौगोलिक समानता किंवा वितरणाची, भौगोलिक वितरण म्हणजे आशियामधून एवढे असं, युरोपमधून एवढे, अशा पद्धतीनं त्यामध्ये रोटेशन केलं जातं किंवा त्यातनं 34 लोक निवडली जातात. हा घटक आहे. ठीक आहे, म्हणजे भौगोलिक वितरणाची समानता यामधून फोकस केली जाते असं म्हणायचं. कार्यकारी मंडळ म्हणजे आपल्या सदस्यातून काय करतं, 34 लोक निवडून आली, प्रत्येक देशातला एक त्या भौगोलिक ह्यातनं आलेला असेल त्यातल्या एकाचे अध्यक्ष म्हणून करणार. आणि हे सदस्य एकदा जर निवडून दिले, हे 34 देश हे किती कालावधीसाठी असतात, 34 देश जर एकदा निवडून दिले तर हे 3 वर्षाच्या कालावधीसाठी असतात. म्हणजे 3 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांची निवड केली जाते. आणि हे जे मंडळ आहे कार्यकारी मंडळ, मग याचं काय होतं तर वर्षभरामधून किमान 2 सभा तर घेतल्या जातात. म्हणजे 2 सभा ॲटलिस्ट होणं गरजेचं आहे. किती, वर्षभरामध्ये किमान 2 सभा, म्हणजे 3 वर्षामध्ये एकूण कमीत कमी 6 सभा यांच्या होणं गरजेचं आहे, एकदा जर त्यामध्ये निवडून आलं तर. मग हे मंडळ काय करणार तर हे आरोग्य परिषदेचं कार्यकारी मंडळ आहे, म्हणजे तो कार्यकारी अंग आहे. म्हणजे हे जे धोरण जे आखून दिले आरोग्य परिषदेनं याचा अंमलबजावणी कोण करतं तर हे कार्यकारी मंडळ करतं. लक्षात आलं. जागतिक आरोग्य परिषद काय करतं, धोरण निर्मिती करतं, आणि या निर्माण केलेल्या धोरणाचं अंमलबजावणी करण्याचं कार्य हे आरोग्य कार्यकारी मंडळ करतं. हा घटक महत्त्वाचा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हा घटक महत्त्वाचा. मग त्यानंतर येतं महासंचालक. महासंचालकाची नेमणूक मी अगोदरच म्हटलं, जी जागतिक आरोग्य परिषद आहे, जागतिक आरोग्य परिषदेमधून तिथून जे येणारं शिफारस आहे त्याच्यानुसारच यांची निवड केली जाते. म्हणजे 2 घटक आहेत तिथं. तुम्हाला जर असं विधान दिलं, जागतिक आरोग्य संघटनेच्या महासंचालकाची नेमणूक कार्यकारी मंडळाच्या शिफारशीनुसार जागतिक आरोग्य परिषदेमार्फत केली जाते. बरोबर की चूक, तर हे विधान बरोबर आहे. तर शिफारस कोणाची विचारलं तर कार्यकारी मंडळाची शिफारस पाहिजे, आणि नेमणूक कोण करतं तर जागतिक आरोग्य परिषद करतं. लक्षात येते. महासंचालकाची नेमणूक कोण करतं तर जागतिक आरोग्य परिषद करतं. शिफारस कोणाची असते, कार्यकारी मंडळाची असते. आय होप आता तुम्हाला ते लक्षात आलं असेल. आता महासंचालक हे आरोग्य परिषद, कार्यकारी मंडळ किंवा संघटनेचे सर्व आयोग किंवा समिती हे सगळे आहेत ना, यांचे हे पदसिद्ध सचिव असतात. म्हणजे यांची एकदा नेमणूक झाली ना, हे सगळा जो घटक आहे यांचा ते पदसिद्ध सचिव असतात. म्हणजे महासंचालक हे पदसिद्ध सचिव म्हणून त्या ठिकाणी कार्य करत असतात, हे लक्षात घ्या. किंवा महासंचालक संघटनेचे बजेट तयार करतात आणि ते मंडळाला सादर करतात. मंडळ सचिवालयाच्या स्टाफची स्थापना करायची आहे, तर हे सुद्धा महासंचालकाकडेच अधिकार देण्यात आलेला आहे. महासंचालक जागतिक आरोग्य संघटनेचे तांत्रिक व प्रशासकीय अधिकारी म्हणून सुद्धा कार्य करतात. जागतिक आरोग्य संघटनेचे तांत्रिक व प्रशासकीय म्हणून यांचा रोल महत्त्वाचा आहे. महासंचालकाचा जो रोल आहे ना तो खूप महत्त्वाचा. मग जागतिक आरोग्य संघटनेमध्ये फक्त एकच स्ट्रक्चर आहे का? ह्याने काय केलंय जागतिक आरोग्य संघटनेमध्ये त्यांची काही विभागीय कार्यालये तयार केली, आणि अशी कार्यालय किती स्थापन केली तर एकूण 6 कार्यालय स्थापन केले. त्याच्या वतीनं ते कार्य करत असतात. म्हणजे 6 कार्यालय कोणती जर तुम्हाला असं विचारलं तर तुम्हाला हा घटक पाहायला मिळेल. आफ्रिका देश ब्राझिल कांगो हा एक आहे, ते एक विभागीय कार्यालय. अमेरिकन देश वॉशिंग्टनला आहे. दक्षिण पूर्व आशियाई देश नवी दिल्लीला कार्यालय आहे. युरोपियन प्रदेश कोपनहेगन डेन्मार्कला आहे. पूर्व भूमध्यसागरीय प्रदेश नत्र सिटी कैरोमध्ये येतं, आणि पश्चिम पॅसिफिक प्रदेश मनिला फिलिपाईन्समध्ये अशी विभागीय कार्यालय आहेत. आता ह्यांच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे घटक, दुसरा घटक येतो, यांनी काय कामगिरी केली जागतिक आरोग्य संघटनेने. तर जेव्हा जो देवी आजार होता 1977 मध्ये, जो देवी आजाराच्या निर्मूलनामध्ये यांची भूमिका महत्त्वाची असं म्हटलं जातं, किंवा हा घटक थोडा तिथं इम्पॉर्टंट आहे. तर
सध्या महत्त्वाचं काय आहे तर कोविड-19 किंवा कोरोनामुळं जे महामारी जागतिक महामारी आहे ना याचा मुकाबला करताना जागतिक आरोग्य संघटनेचं महत्त्व खूप अधोरेखित होतं. म्हणजे तुम्हाला एवढा जरी घटक समजला तर परीक्षेला येणाऱ्या परीक्षेमध्ये जो जो घटक विचारला जाईल त्यामध्ये बराचसा पॉईंट तुम्हाला यामधून अभ्यासता येईल किंवा तुम्हाला बराचसा घटकाचं समजलं असेल की यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या घटकावर फोकस करायचं आहे. आय होप हे लेसन तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. थँक्यू.